नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, केमिस्ट्रीच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये तुमचं स्वागत. आपला चॅप्टर चालू होता सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री. तर लास्ट लेक्चरला आपण याच्यामध्ये स्टडी केले होते लॉज. आठवतात का बघा कोणते लॉ होते लास्ट लेक्चरचे? गेलुझॅक लॉ होता फॉर गॅशियस व्हॉल्यूमसाठी अँड देन ॲव्होगॅड्रो लॉ. त्यानंतर आपण डाल्टन्स ॲटॉमिक थेअरी हे इथेपर्यंत पार्ट स्टडी केला होता. त्या एक व्हिडिओला कमेंट आली होती की व्हॉट इज द सिम्बॉल ऑफ क्वांटिटी. तर ते सिम्बॉल ऑफ क्वांटिटी नाही आहे, सिम्बॉल फॉर क्वांटिटी. तर एखादी फिजिकल क्वांटिटी असेल, बघा सगळ्यांनाच डाऊट असेल किंवा ज्यांना असेल त्यांचा क्लिअर होईल. आता एखादी फिजिकल क्वांटिटी असते जसं की लेंथ, मास, आपण काय म्हणतो या फिजिकल क्वांटिटी आहेत, त्याचे युनिट आपण डिनोट करतो, एसआय युनिट, त्याचे पण सिम्बॉल्स असतात. पण या फिजिकल क्वांटिटी प्रत्येक वेळी आपण लेंथ पूर्ण लिहित नाही. त्या लेंथ डिनोट करण्यासाठी काय वापरतात? स्मॉल लेटर एल. इंग्लिश जे तुमचं स्मॉल लेटर आहे त्याच्यातलं एल आपण वापरतो. माससाठी एम, स्मॉल एम. इलेक्ट्रिक करंट असेल तर आय वापरतो. हे काय आहे? त्याचे सिम्बॉल फॉर क्वांटिटी. जी क्वांटिटी आहे तुमची त्याच्यासाठीचे सिम्बॉल आहेत. मग लेंथसाठी सिम्बॉल तुम्ही वापरताना जर ती क्वांटिटी तुम्हाला डिनोट करायची असेल तर तुम्ही सिम्बॉल काय वापरणार? एल, स्मॉल एल. आणि तेच जर तुम्ही त्याचं एसआय युनिट लिहिणार असाल तर लेंथचं एसआय युनिट काय असतं? बघा लेंथचं एसआय युनिट काय असतं? मीटर. एसआय युनिट काय आहे? मीटर. मग तिथं त्याचा एसआय युनिटचा सिम्बॉल काय येणार आहे तुमचा? एम, मीटर, एम. आता हे वेगवेगळं आहे बघा. सिम्बॉल फॉर क्वांटिटी वेगळा आहे आणि एसआय युनिट, सिम्बॉल फॉर एसआय युनिट वेगळा आहे. ते एसआय युनिटच्या ह्याच्यानुसार तो सिम्बॉल आहे. आणि सिम्बॉल फॉर क्वांटिटी म्हणजे तुमचा जो क्वांटिटी असतील, लेंथ, मास, व्हॉल्यूम, डेन्सिटी, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स किंवा इलेक्ट्रिक करंट, त्याच्यासाठी सिम्बॉल वेगळा आहे. बघा डाऊट क्लिअर झाला असेल तर. कारण जेव्हा तुम्ही एखादी फिजिकल क्वांटिटी, आपण प्रत्येक वेळी लेंथ, मास लिहू शकत नाही, त्याच्यासाठी काय लिहितात? एल वापरतात. बघा लेंथसाठी एल हा काय सिम्बॉल झाला लेंथसाठी. पण त्याचं जर एसआय युनिटसाठी तुम्ही सिम्बॉल लिहिणार असाल तर काय असतो? एम, मीटर. हे त्याचं एसआय युनिटचा सिम्बॉल एम, मीटर. तर त्यानंतर आजच्या लेक्चरमध्ये आपण पुढचा पार्ट स्टडी करणार आहोत, म्हणजे तुमचं मॉलिक्युलर मास कसं कॅल्क्युलेट करायचं किंवा ते कसं कॅल्क्युलेट केलं जातं ते स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. ॲटॉमिक अँड मॉलिक्युलर मासेस. आता ॲटॉमिक आणि मॉलिक्युलर मास कसं कॅल्क्युलेट करायचं बघा. यू नो अबाउट द टर्म्स ॲटम्स अँड मॉलिक्युल्स. तुम्हाला ॲटम्स म्हणजे काय आणि मॉलिक्युल्स म्हणजे काय माहीत असेल. दस इट इज ॲप्रोप्रिएट हिअर टू अंडरस्टँड व्हॉट मीन बाय ॲटॉमिक अँड मॉलिक्युलर मास. आता आपल्याला फक्त ॲटम आणि मॉलिक्युलर मास कसं करायचं ते बघायचं आहे. मग फर्स्ट बघा त्याच्यातले तर कन्सेप्ट आहे ॲटॉमिक मास. एव्हरी इलेमेंट हॅज अ कॅरेक्टरिस्टिक ॲटॉमिक मास. कोणताही इलेमेंट असू दे, प्रत्येक इलेमेंटला काय असतं? कॅरेक्टरिस्टिक ॲटॉमिक मास. त्याचं जे ॲटम्स असतील त्याचं त्या ॲटमचं काय असतं? मास असतं. कॅरेक्टरिस्टिक ॲटॉमिक मास. ॲटॉमिक मास इज द मास ऑफ ॲन ॲटम. आता ॲटॉमिक मास काय असणार आहे? मास ऑफ ॲटम. त्यातला एखादा स्मॉल जो ॲटम म्हणतो आपण अणू, त्याचं जे मास असेल किंवा वेट असेल त्याला म्हणतात ॲटॉमिक मास ऑफ ॲटम. इट इज ॲक्च्युअली व्हेरी व्हेरी स्मॉल. त्याचा मास एकदम टायनी पार्टिकल, एकदम स्मॉल पार्टिकल, आपल्याला दिसत पण नाही, इनव्हिजिबल असतो. त्याचं मास एकदम काय असतं? स्मॉल असतं. फॉर एक्झाम्पल द मास ऑफ वन हायड्रोजन ॲटम. एका हायड्रोजन ॲटमचं मास बघा. एक हायड्रोजन ॲटम आहे, त्या वन हायड्रोजन ॲटम इज 1.6736 इंटू 10⁻⁻14 ग्रॅम. बघा किती स्मॉल क्वांटिटी, एकदम स्मॉल असतं त्याचं वेट. दिस इज अ व्हेरी स्मॉल क्वांटिटी अँड नॉट इझी टू मेजर. त्यामुळे ते एकदम स्मॉल क्वांटिटी असल्यामुळे मेजर करायला पण ते खूप डिफिकल्ट आहे, इझी नाही मेजर करण्यासाठी. इन द प्रेझेंट सिस्टीम मास ऑफ ॲन ॲटम इज डिटरमाइंड रिलेटिव्ह टू द मास ऑफ कार्बन 12 atom as the standard and has been agreed upon in 1961. आता या प्रत्येकाचं जर तुम्ही असं काढत बसला तर ते खूप डिफिकल्ट आहे काढण्यासाठी. म्हणून काय केलं जातं? जे कार्बनचं मास आहे किती असतं? 12. कार्बनचं मास किती आहे? 12 असतं. ते 12 ॲटम जे असतं त्याच्यावरनं ते स्टँडर्ड धरून बाकीच्या इलेमेंटचं मास काय केलं जातं? कॅल्क्युलेट केलं जातं. इन दिस सिस्टीम an atom of a carbon 12 is assignated at the mass एक्झॅक्टली ऑफ 12 ॲटॉमिक मास युनिट. आता जे ॲटॉमिक मास असतं त्याचं युनिट आहे AMU, ॲटॉमिक मास युनिट. त्याला काय म्हणतात? AMU म्हणजे काय असतं? ॲटॉमिक मास युनिट. मग आता तुम्हाला काय सांगितलं? एक सिस्टीम अशी केली की तुम्ही प्रत्येक इलेमेंटचं काढत बसला तर ते खूप डिफिकल्ट आहे काढण्यासाठी. म्हणून कार्बन ह्याचं काय कन्सिडर केलं जातं? 12. ॲटॉमिक मास कार्बनचं काय कन्सिडर करतात? 12 म्हणजेच 12.000 असंच ते काय असणार आहे? ॲटॉमिक मास युनिट AMU, 12 AMU. हे झालं कार्बन. ह्या कार्बनला स्टँडर्ड ठेवून बाकीच्या इलेमेंटचं काय केलं जातं? तर मास कॅल्क्युलेट केलं जातं. अँड ऑल अदर ॲटम्स ऑफ अदर इलेमेंट्स आर गिव्हन टू द रिलेटिव्ह ॲटॉमिक मास टू दॅट ऑफ कार्बन 12. बाकीच्या मासनं जे बाकीच्या इलेमेंट्सचं जे मास कसं कॅल्क्युलेट केलं जातं? तर कार्बनचं स्टँडर्ड घेऊन किंवा रिलेटिव्ह ॲटॉमिक मास घेऊन केलं जातं. ॲटॉमिक मासेस आर एक्सप्रेस्ड इन AMU.
लक्षात काय ठेवा, ॲटॉमिक मासचं युनिट आहे ते AMU, ॲटॉमिक मास युनिट. AMUचा लॉंग फॉर्म आहे ॲटॉमिक मास युनिट. मग आता बघा 1 AMU डेफिनेशन्स बघा. 1 AMUची 1 AMU इज डिफाइंड ॲज अ मास एक्झॅक्टली इक्वल टू 1/12 ऑफ मास ऑफ 1 कार्बन ॲटम. काय असतं 1 AMU म्हणजे 1/12, कारण आपण कार्बनचं वेट किती घेतले 12 घेतले. 1/12 1 AMU is defined as mass exactly equal to 1/12 of mass of 1 carbon 12 atom. 1/12 of mass of 1 carbon of 12 atom. Later on the exact value of atomic mass unit in gram was experimentally established. मग पहिल्यांदा 1/12 घेत होते, पण त्याच्यानंतर की जे ग्रॅममधलं वेट एस्टॅब्लिश झालं. मग पुढे आता दिले बघा तुम्हाला आन्सर कसं काढायचं. 1 AMU इज इक्वल टू 1/12 म्हणजे तुमचं कार्बनचं वेट असणार आहे 1/12 इंटू मास ऑफ 1 C12. 1/12 तर जेवढं तुमचं कार्बनचं वेट येईल ते 12 ग्रॅम आपण कन्सिडर केले. मग ज्या पार्टिकलचं काढायचं असेल किंवा ज्या इलेमेंटचं तुम्हाला ॲटॉमिक मास काढायचं असेल त्याला काय करायचं 1/12 मल्टिप्लाय करायचं म्हणजे 1/12 इंटू मास ऑफ 1 कार्बन 12. मग आता काय येणार आहे पुढे आन्सर, कार्बनचं दिलं आहे तुम्हाला वेट त्यांनी. मास ऑफ 1 कार्बन 12चं किती असतं मास कार्बनचं 1.992648 इंटू 10⁻⁻23 आहे बघा. हे काय दिलं तुमचं कार्बनचं वेट. मग त्याला इंटू 12 डिव्हाइड केल्यानंतर काय येतं आन्सर, तर इथं खाली तुमचं आन्सर आलं 1.6656 इंटू 10⁻⁻24 ग्रॅम. आता हे तुमचं कशाचं आलं, जे तुम्ही ज्या इलेमेंटचं काढणार आहे त्याच्यातलं 1 AMU मधलं काय आलं हे वेट आलं. रिसेंटली AMU has been replaced by unified mass unit called Dalton किंवा unified mass unit. अनफाईड किंवा युनिफाईड त्याचा हे करा तुम्ही. AMU म्हणजे त्याला रिप्लेस कशाने केलं तर डाल्टननं केलं आणि त्याच्यासाठी सिम्बॉल काय वापरायला लागलेत म्यू ऑर DA मीन्स युनिफाईड मास. यू म्हणजे काय असणार तुमचं ते युनिफाईड मास. म्हणजे आपलं AMU होतं तिथंच काय दिलं म्यू. ते यू म्हणजेच काय असतं म्यू किंवा यू कसा आहे त्याचा उच्चार करा. मग AMU हॅज बीन रिप्लेस्ड बाय युनिफाईड मास युनिट कॉल्ड डाल्टन. मग त्याच्यासाठी सिम्बॉल वापरतात म्यू किंवा DA. तर इथं तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे बघा ह्या पॉईंटमध्ये ॲटॉमिक मासमध्ये फक्त जे कार्बनला आपण स्टँडर्ड ठेवून किंवा कार्बनच्या रिलेटिव्हनुसार आपण मास काढतो. मग त्याला 1/12 इंटू 1 AMU म्हणजे काय असणार तुमचं 1/12 इंटू 1 ॲटॉमिक मास ऑफ 1 कार्बन 12 हे कॅल्क्युलेट करून येतं. मग त्या AMUला परत कशाने सिम्बॉल म्हणतात डाल्टननं फक्त रिप्लेस केलं. किंवा युनिफाईड त्याला म्हणतात मास युनिट. ॲव्हरेज ॲटॉमिक मास. मेनी नॅचरली ऑकरिंग इलेमेंट्स एक्झिस्ट ॲज मिक्सचर ऑफ मोर दॅन 1 आयसोटोप्स. आता भरपूर इलेमेंट असे आहेत की आयसोटोप्स असे सापडतात. म्हणजे जर त्याचा आयसोटोप म्हणजे काय असतं सेम मास ॲटॉमिक नंबर सेम असतो म्हणजे जो झेड ॲटॉमिक नंबर सेम बट डिफरंट मास नंबर ए जो असतो तो डिफरंट असतो. असे जे इलेमेंट्स असतात त्यांना म्हणतात आयसोटोप्स. फॉर एक्झाम्पल हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर 1 असतो आणि मास नंबर पण काय असतो 1 असतो. पण तेच जर त्याचा आयसोटोप घेतला ड्युटेरियम आणि ट्रिटेरियम हे दोन त्याचे आयसोटोप्स असतात. मग त्याच्यामध्ये 2, 3 असे काय होतात मास नंबर वाढत जातो त्याला म्हणतात आयसोटोप्स. मग आयसोटोप असल्यावर काय असणार त्याला डिफरंट ॲटॉमिक मास असतं. म्हणजे प्रत्येक आयसोटोपचं डिफरंट ॲटॉमिक मास असणार आहे. त्यामुळे त्याचं जे कॅल्क्युलेट करताना ॲव्हरेज ॲटॉमिक मास कसं कॅल्क्युलेट केलं जातं तर त्याचा जो रिलेटिव्ह अबंडन्स असेल त्याला मल्टिप्लाइड करून त्याचा जो ॲव्हरेज ॲटॉमिक मास कॅल्क्युलेट केलं जातं. बघा कसं कॅल्क्युलेट करायचं ते. आयसोटोप्स हॅव डिफरंट ॲटॉमिक मासेस. द ॲटॉमिक मास ऑफ सच इलेमेंट हॅज फेटेड ॲव्हरेज ऑफ ॲटॉमिक मास ऑफ इट्स आयसोटोप्स. काय केलं जातं त्याचा ॲव्हरेज ॲटॉमिक मास कॅल्क्युलेट केलं जातं. दिस इज कॉल्ड ॲव्हरेज ॲटॉमिक मास ऑफ ॲन इलेमेंट. त्यालाच म्हणतात ॲव्हरेज ॲटॉमिक मास ऑफ इलेमेंट. तर खाली एक एक्झाम्पल आहे त्याच्यावरून तुम्हाला समजेल कसं कॅल्क्युलेट करायचं. फॉर एक्झाम्पल कार्बन हॅज द फॉलोविंग 3 आयसोटोप्स विथ रिलेटिव्ह अबंडन्स अँड ॲटॉमिक मासेस ॲज शोन इन अगेन्स्ट इच ऑफ देम. आता प्रत्येक कार्बनचे जे आयसोटोप्स आहेत तर कार्बनचा ॲटॉमिक नंबर असतो 6. सगळ्यांना माहिती आहे ॲटॉमिक नंबर 6 आहे. मास नंबर किती असतो 12 हा जनरल आहे. मग त्याचे जे आयसोटोप्स आहेत ते असं 13, 14 त्याच्यापेक्षा मास नंबर जास्त आला आणि ॲटॉमिक नंबर तोच आहे 6. प्रत्येकाचा 6च असणार ॲटॉमिक नंबर फक्त मास नंबर तुमचा चेंज झाला. मग त्याला काय म्हणतात आयसोटोप्स. मग आता प्रत्येक कार्बनचे आयसोटोप्स दिलेत बघा. कार्बन 12, 13 आणि 14 हे त्याचे पुढे त्याच्यात ॲटॉमिक मास दिले म्यू किंवा यूनं ते डिनोट केलं ॲटॉमिक मास डाल्टनमध्ये. त्यानंतर रिलेटिव्ह अबंडन्स कशामध्ये पर्सेंटेजमध्ये. रिलेटिव्ह अबंडन्स पर्सेंटेजमध्ये. आता हा जो डाटा दिला आहे म्हणजे 12Cचं किती आहे
12.000, त्याच्यानंतर 13Cचं 13.00335, 14Cचं 14.00317 आणि त्याच्या पुढच्या कॉलममध्ये तुम्हाला रिलेटिव्ह अबंडन्स दिला आहे. मग आता ह्या डाटावरनं कसं कॅल्क्युलेट केलं जातं बघा. तर फ्रॉम द अबाव डाटा द ॲव्हरेज ॲटॉमिक मास ऑफ कार्बन, तर कशाचं काढायचं, कार्बनचा ॲव्हरेज ॲटॉमिक मास काढायचं तुम्हाला. तर काय करायचं, 12 आहे ते 12 मायक्रॉन इंटू तुमचा जो रिलेटिव्ह अबंडन्स आहे डिवायडेड बाय 100, 98% त्यामुळे डिवायडेड बाय 100 करायचं, 98.892 डिवायडेड बाय 100 प्लस त्याचा पुढचा आता 13Cचा 13.00335 मायक्रॉन इंटू 1.108 डिवायडेड बाय 100 प्लस 14 कार्बनचा, इथल्या ह्या कार्बनचा तर लास्टचा 14.00317 इंटू 2 इंटू 10⁻⁻10 डिवायडेड बाय 100. आणि हे पूर्ण तुम्ही सॉल्व केल्यानंतर ह्याचं जे आन्सर येतं ते तुमचं काय असतं, ॲव्हरेज ॲटॉमिक मास म्हणजेच काय येतं बघा 12.011 मायक्रॉन. म्हणजे जेवढं तुम्हाला जे मास दिले मायक्रॉनमधलं किंवा याच्यातलं मास डाल्टनमधलं जे मास आहे ते मास मल्टिप्लाइड बाय रिलेटिव्ह अबंडन्स, त्याला डिवायडेड 100 रिलेटिव्ह अबंडन्सला 100 डिवाइड करून ते लिहायचं आणि त्यांचं फक्त समेशन घ्यायचं म्हणजे ॲडिशन करायचं आहे, तुमचं आन्सर येतं ॲव्हरेज ॲटॉमिक मास. मला वाटतं समजलं असेल कसं कॅल्क्युलेट करायचं ॲव्हरेज ॲटॉमिक मास. बुक जर असतील तुमच्याकडे केमिस्ट्रीची तर बुकमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम सेट दिलेत म्हणजे त्याच्यात सोडवून दिलेले एक्झाम्पल्स आहेत, ती बघा, त्याच्यावर तुमच्या लक्षात येईल ते ॲव्हरेज ॲटॉमिक मास कॅल्क्युलेट करायचं. सिमिलरली ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या इलेमेंटचं पण ॲव्हरेज ॲटॉमिक मास कॅल्क्युलेट करू शकतो. ॲव्हरेज ॲटॉमिक मासेस फॉर अदर इलेमेंट्स कॅन बी कॅल्क्युलेटेड. हीच मेथड यूज करून रिलेटिव्ह अबंडन्स माहीत असेल, तुम्हाला ॲटॉमिक मास माहीत असेल तर आपण ॲव्हरेज ॲटॉमिक मास त्याचं काय करू शकतो, कॅल्क्युलेट करू शकतो. एक रिमेंबरसाठी पॉईंट दिला आहे म्हणजे जो पिरियॉडिक टेबल आहे माहीत असेल सगळ्यांना, पिरियॉडिक टेबल SPDF ब्लॉकचा जो तो पिरियॉडिक टेबल आहे, त्या पिरियॉडिक टेबलमध्ये जे इलेमेंट्स आहेत त्या इलेमेंट्समध्ये वरती ॲटॉमिक मास दिले बघा, त्याचं ॲटॉमिक मास आणि खाली तुमचं तिथं ॲटॉमिक नंबर असतो, नंबर आणि वरती मास, हे दोन दिलेलं असतं पिरियॉडिक टेबलमध्ये. मग त्याच्यामध्ये जे तुमचं ॲटॉमिक मास दिले ते काय असतं, ॲव्हरेज ॲटॉमिक मास. ते प्रत्येक इलेमेंटचं काय आहे, ॲव्हरेज ॲटॉमिक मास आहे. फॉर प्रॅक्टिकल purpose the average atomic mass is rounded off the nearest whole number when it differs from it by very small fraction. म्हणजे जर तुम्हाला इझी आपल्या कॅल्क्युलेशनसाठी वगैरे इझी समजा आता 35.98 वगैरे असेल तर त्याचा नियरेस्ट काय 36, ज्याच्या नियरेस्ट होल नंबर जो असेल तो कन्सिडर केला जातो. पण जे तुमचं त्याच्यावर लिहिलेलं जे वेट असतं किंवा ॲव्हरेज वेट दिलेलं असतं ॲटॉमिक मासचं किंवा ॲटॉमिक मास दिलेलं असतं ते काय असतं, ॲव्हरेज असतं. म्हणजे प्रत्येक तुमच्या आयसोटोपचं काढून ॲव्हरेज तिथं दिलेलं असतं ते पण काय असतं, फ्रॅक्शन्समध्ये असेल. समजा आता सांगितलं मी जसं 35.98 असेल, मग ते पुढचं 98, मग ते घेताना आपल्याला कॅल्क्युलेशनसाठी इझी पडावं म्हणून काय करतात तर 36 घेतलं जातं. 98 जरा नियर अबाउट 36ला येतं त्यामुळे ते काय घेतात तर 36 घेतात. 35.98च्या ऐवजी 36 असं होल नंबरमध्ये काय केलं जातं, घेतलं जातं. खाली आहे बघा इलेमेंट्स दिलेत, आयसोटोप्स, ॲव्हरेज ॲटॉमिक मास आणि राऊंडेड ऑफ ॲटॉमिक मास. राऊंड एकदम त्याचं एक राऊंड फिगर म्हणून मास कन्सिडर केलं जातं. बघा आता कार्बन आयसोटोप्स काय 12C 13C आणि 14C म्हणजे 12 कार्बन 13 कार्बन आणि 14 कार्बनचा ॲव्हरेज ॲटॉमिक वेट आपण मागाशी कॅल्क्युलेट केलं होतं 12.011. हे काय झालं, ॲव्हरेज ॲटॉमिक मास ते रिलेटिव्ह अबंडन्सवरून आपण कॅल्क्युलेट केलं आहे. मग त्याचं राऊंड ऑफ म्हणजे किंवा राऊंड फिगर करून काय केलं, त्याचं ॲटॉमिक मास किती घेतात तर 12, राऊंड फिगर करून 12 घेतलं जातं. ह्या अशाच व्हॅल्यू घेतल्या जातात कारण जर तुम्ही जास्त इझी हे अवघड करत बसला तर ते काय होतं तर कॅल्क्युलेशनला अवघड पडतं आणि कॅल्क्युलेशनपेक्षा पण जास्त 0.12 मध्ये डिफरन्स पडतो. पण तसं न करता काय करतात ते डायरेक्ट तुमचं काय घेतलं जातं ते वेट डायरेक्ट घेतलं जातं. मग आता पुढे नायट्रोजनचं दिलं आहे बघा. आता इथं काहीतरी चूक झाली, ते नायट्रोजनचे तिथं 79 घेतले ना, ते ॲव्हरेज ॲटॉमिक मास 79.904 आहे. तिथं जरा करेक्शन करा, तिथं 14 पॉईंटच्या रेंजमध्ये असणार आहे, 14.904 आहे, 14 किंवा 13.904 असेल. मग तिथं काय येणार तुमचं 14 मायक्रॉन येणार आहे. त्याच्यानंतर ऑक्सिजनचं बघा, तर हे आयसोटोप्स लक्षात ठेवा, 14N 15N. त्यानंतर ऑक्सिजनचे काय असणार आहे, ऑक्सिजन 16 17 आणि 18 एक फक्त वाढत गेले. ॲटॉमिक मास नंबर 16 17 18 काय आहे 50.99. आता इथं फक्त तुम्ही काय करा, करेक्ट करा. आता हे 79 पॉईंट वगैरे दिले ना, तिथं फक्त करेक्शन करा. मग काय होईल सांगा, 16 मायक्रॉन. त्याच्यानंतर क्लोरीनचं काय असणार 35 Cl किंवा 37
Cl. मग ते काय आता दोन आहेत क्लोरीनचे आयसोटोप 35चा आणि एक 37चा. त्याचं काय असतं 35.453. मग आता 453 त्याच्या नियर अबाउट काय घेतात 35.5. आता 453 बघा तुम्हाला कळतं हो राऊंड फिगर कशी घ्यायची ते. पुन्हा ब्रोमिनचं पण दिलं त्यांनी काय 79 Br 81 Br हे दोन ब्रोमिनचे आयसोटोप 79 आणि 81चे. काय ॲव्हरेज मास किती आहे 79.904. मग राऊंडमध्ये काय घेतलं त्यांनी 79.9 किंवा तुम्ही 80 जरी घेतलं तरी चालते. तर 79.9 घेतले तिथं जरी 80 जरी घेतलं तरी पण करेक्ट येतं आन्सर. बघा समजलं का तुम्हाला इथेपर्यंत ॲव्हरेज ॲटॉमिक मास कसं कॅल्क्युलेट करायचं ते. ॲटॉमिक मास अँड ॲव्हरेज ॲटॉमिक मास. नंतरचं नेक्स्ट आहे मॉलिक्युलर मास. आता हे आपल्याला भरपूर ठिकाणी लागतं मॉलिक्युलर मास कसं कॅल्क्युलेट करायचं. तर बघा आता मॉलिक्युलर मास ऑफ सबस्टन्स इज द सम ऑफ ॲव्हरेज ॲटॉमिक मासेस ऑफ द ॲटम्स ऑफ अन इलेमेंट विच कॉन्स्टिट्यूएंट द मॉलिक्युल्स. म्हणजे एखाद्या मॉलिक्यूल तयार होताना त्याच्यामध्ये जेवढे तुमचे ॲटम्स असतील तेवढ्या ॲटमचं काय असतं ॲव्हरेज मॉलिक्युलर वेट किंवा ॲव्हरेज ॲटॉमिक मास. तर एक आपण फक्त आता ॲव्हरेज ॲटॉमिक मास फक्त एकासाठी कॅल्क्युलेट केलं होतं. मगाशी जे तुमचे मास होते ते काय फक्त एकासाठी होतं. तेच जर आता पूर्ण तुमचा मॉलिक्यूल समजा फॉर एक्झाम्पल CH4 मॉलिक्यूल आहे. CH4मध्ये तुमचा एक कार्बन आहे 4 हायड्रोजन आहेत. ह्या प्रत्येक मॉलिक्यूलचं तुमचं काय येतं ॲटॉमिक मास त्याचं ॲव्हरेज ॲटॉमिक मास करून काय केलं जातं मॉलिक्युलर मास कॅल्क्युलेट केलं जातं. बघा आता कसं कॅल्क्युलेट करायचं. मॉलिक्युलर मास ऑफ अ सबस्टन्स इज द मास ऑफ वन मॉलिक्यूल ऑफ दॅट सबस्टन्स रिलेटेड टू द मास ऑफ वन कार्बन ऑफ 12 ॲटम. आता हे मॉलिक्युलर मास म्हणजे काय मॉलिक्युलर मास ऑफ सबस्टन्स इज द मास ऑफ वन मॉलिक्यूल. एखाद्या मॉलिक्यूलचं मास रिलेटिव्ह टू द मास ऑफ कार्बन 12 ॲटम. इट इज ऑब्टेन्ड बाय मल्टिप्लाइंग ॲव्हरेज ॲटॉमिक मास ऑफ ईच इलेमेंट बाय नंबर ऑफ इट्स ॲटम्स ॲडिंग देम टुगेदर. आता जेव्हा समजा जर कार्बनचं असेल तुमच्या एकच कार्बन असेल तर जसं मी CH4चं सांगितलं मॉलिक्युलर मास करताना काय करायचं CH4 मिथेन आहे. मग CH4मध्ये तुमचा कार्बन किती आहे एक कार्बन आहे. एका कार्बनचं किती असतं आपलं ॲटॉमिक मास 12. मग एकच असल्यामुळे 12 × 1 1 मल्टिप्लाय करायचं. तेच जर कार्बन 2 असते तर मल्टिप्लाय कशानं करायचं 2 करायचं. आता हायड्रोजनचं किती असतं ॲटॉमिक मास आपण बघितलं 1 असतं कारण रिलेटिव्ह टू द कार्बनला काढलं जातं ते 1/12 करून. मग तिथं काय येतं 1 येतं आपलं हायड्रोजनचं. मग 1 आता हायड्रोजन किती 4 मग त्याला मल्टिप्लाय कशानं करायचं 4. असं होल तुमचे जेवढे त्याच्यामध्ये आयटम्स असतील तेवढ्या आयटम्सनं काय करायचं त्याला मल्टिप्लाय करायचं. बघा फॉर एक्झाम्पल मॉलिक्युलर मास ऑफ कार्बन डायऑक्साईड. आता पुढे तुम्हाला काढून दाखवले मॉलिक्युलर मास ऑफ कार्बन डायऑक्साईड म्हणजे काय असणार आहे CO2 इज. आता CO2 आता पहिला कार्बनचं काय असणार आहे 1 × ॲव्हरेज ॲटॉमिक मास ऑफ कार्बन. आता इथं ॲव्हरेज घ्यायचं म्हणजे आपण 12च घेतो शक्यतो 12 सगळीकडे 12च घेतात कारण 12.011 आलं होतं आपलं पण घेताना काय घेतात 12 प्लस CO2 म्हणजे काय आता ऑक्सिजन किती आहेत 2 आहेत. मग काय घेणार इथला मल्टिप्लाइड बाय 2 करायचं 2 × ॲव्हरेज ॲटॉमिक मास ऑफ ऑक्सिजन. बघा इथं आहे का दिले तुम्हाला समजते का. बघा इथं 1 × ॲव्हरेज ॲटॉमिक मास ऑफ कार्बन म्हणजे कार्बनचं जेवढा ॲटॉमिक मास असेल ते ॲव्हरेजमधला ॲव्हरेज ॲटॉमिक मास ऑफ कार्बन प्लस आता ऑक्सिजन 2 आहेत म्हणून पहिल्यांदा आपण 2 लिहिले 2 मल्टिप्लाय केले 2 ऑक्सिजन असल्यामुळं ॲव्हरेज ॲटॉमिक मास ऑफ ऑक्सिजन दोन्हींची फक्त ॲडिशन करायचे. आता ऑक्सिजनचं किती असतं 16. आता हे जरा लक्षातच ठेवत चला प्रत्येक ठिकाणी लागतं आपल्याला कार्बन 12 ऑक्सिजन 16 असं नायट्रोजन 14 हे प्रत्येक ठिकाणी लागतं त्यामुळे हे थोडं थोडं लक्षात ठेवत चला. मग आता काय ना हायड्रोजन 1 मग आता कार्बनचं किती आहे 12 आहे 1 × 12 प्लस बघा केले काय तर 1 × 12 प्लस 2 × 16 करा. आता 1 × 12 काय येणार आहे 12च येईल 2 × 16 32 आन्सर काय येतं तुमचं 44. सम मोर एक्झाम्पल कॅल्क्युलेशन्स ऑफ मॉलिक्युलर मासेस. आता पुढे दिलेत बघा कॅल्क्युलेशनसाठी तुम्हाला कॅल्क्युलेशन केलेले समजलं का. बघा फक्त जेवढे मॉलिक्युल्स असतील तेवढं त्यांचं ॲटॉमिक वेटनं मल्टिप्लाय करायचं आणि ॲडिशन करायची. आता H2O मध्ये काय असतं हायड्रोजन 2 आहेत ऑक्सिजन 1 आहे. हायड्रोजनचं ॲटॉमिक मास किती असतं 1 असतं ऑक्सिजनचं किती असतं 16 असतं आपण वरतीच बघितलं. मग 2 × हायड्रोजन 2 असल्यामुळे 2 × 1 + 16 काय येणार 18 येणार 18 येईल आन्सर. पुढे मॉलिक्यूल दिलाय C6H5Cl. आता क्लोरीनचं वरच्या चार्टमध्ये बघितलं होतं मी रिमेंबरमध्ये सांगितलं तुम्हाला किती असतं क्लोरीनचं 35. क्लोरीनचं 35 कार्बनचं 12 तुम्हाला माहिती आहे हायड्रोजनचं 1 आहे तसंच. आता कार्बनचं किती आता 6 कार्बन आहेत बघा C6H5Cl मध्ये कार्बन किती आहेत तुमचे 6 कार्बन आहेत. मग 6 × 12 होणार. त्यानंतर हायड्रोजन किती आहेत 5 आहेत 5 × 1 आणि क्लोरीन एकच आहे म्हणून 35.5. तर हे त्याचं परत आन्सर लिहून आन्सर लिहायचं खाली 112.5 मायक्रॉन होणार किंवा म्यू किंवा AM वापरतात. डाल्टन पण कसं आहे त्याचा उच्चार करा म्यू. त्याच्यानंतर H2SO4चं काढले बघा यस सल्फरचं तर किती आहे तर 32 आहे. लक्षात ठेवत चला प्रत्येक तुम्हाला ते ॲटॉमिक त्याचं मास. मग आता सल्फरचं 32 आहे. आता तुम्हाला मी एक्झाम्पल देते NO2चं कॅल्क्युलेट करायचं तुम्ही बघा
आता H2SO4चं समजलं असेल. H2चं किती असणार आहे 2 × 1 म्हणजे हायड्रोजनचं 1 असतं म्हणून 2 H2 आहेत म्हणून 2 × 1. सल्फरचं 32 आहे, सल्फर एकच आहे, एक घेतलं आहे 32. त्याच्यानंतर ऑक्सिजनचं किती असतं 16 पण 4 आहेत म्हणून 4 × 64. ऐका बघा इथं 4 × 64 आहे, हे 32 फॉर सल्फरसाठी आणि हे 2 × 1 हायड्रोजनसाठी, हे 32 सल्फरसाठी. त्याच्यावरून त्याचं परत तुम्ही ॲडिशन केल्यानंतर काय येतं 98. आता असं तुम्हाला मॉलिक्युलर मास कशाचे कॅल्क्युलेट करायचे आहेत बघा. कशाचे आता आपण CO2चं केले, तुम्ही COचं करा. कार्बन मोनॉक्साईड, त्याच्यानंतर NO2, कार्बन मोनॉक्साईड NO2 नायट्रो ग्रुप, त्याच्यानंतर SO4. काय बघा मी एक्झाम्पल सांगते होमवर्कसाठी तुम्ही कॅल्क्युलेशन करायचं आहे. जेवढं जास्त कॅल्क्युलेशन कराल ॲटॉमिक मास कॅल्क्युलेट कराल तेवढं तुमच्या लक्षात येईल. NO2 एक करा, त्याच्यानंतर CO करा, त्याच्यानंतर CH4 मॉलिक्यूल, कार्बन किंवा मिथेन CH4. तुमच्या आवडीने तुम्ही दुसरी अजून एक्झाम्पल घेऊन पण करू शकता. ह्याच्यामध्ये क्लोरीन ब्रोमीन वगैरे घाला. ब्रोमीनचं पण वरती आहे ॲटॉमिक वेट दिलेलं आहे. आता C6H5Cl आहे तिथं, आता C6H5Br हे पण एक करा. त्याच्यानंतर CO2 दिलेलं आहे त्यांनी. CO बघा कुठले एक्झाम्पल सांगितले मी. एक CO, त्याच्यानंतर C6H5Br, त्याच्यानंतर NO2, ते 3 झाले. त्याच्यानंतर C6H12 कोणतं सांगितलं C6H12O6, C6H12O6 त्याचं पण ॲटॉमिक वेट काढा, कॅल्क्युलेट करा. C6H12O6 4 एक्झाम्पल आहेत तेवढे सोडवा. आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करतोय. नेक्स्ट लेक्चरला पुढचा पार्ट बघूया आपण. थँक्यू.